नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे चालू घडामोडीच्या या टेस्ट मध्ये। टेस्ट क्रमांक 7 आपण बघतोय 2022 ची। या ठिकाणी ही राज्य सेवा पूर्व परीक्षा जी आगामी 21 ऑगस्टला आहे, त्याच्यानंतर कंबाइन ग्रुप बी पूर्व परीक्षा जी ऑक्टोबर मध्ये आहे आणि कंबाइन ग्रुप सी पूर्व परीक्षा, या दोघांसाठी उपयुक्त, तसेच तलाठी आणि पोलीस भरती आणि इतर सरळ सेवा भरती या सगळ्यांसाठी ही सराव टेस्ट 25 प्रश्नांची तुमच्यासाठी या ठिकाणी आपण आणलेली आहे। याची पीडीएफ सुद्धा तुम्हाला भेटणार आहे एसटीआय आरसीपी या ऍप्लिकेशनला, तुमच्या कोर्समध्ये ती पीडीएफ अपलोड होणार आहे। चला हे अनालिसिस सेशन बघूया, 25 पैकी तुमचे किती बरोबर येतात ते या ठिकाणी मला शेवटी सांगायचे। पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणाला सलग तिसऱ्यांदा भारतातील सर्वोत्कृष्ट खाजगी रुग्णालय म्हणून सन्मानित करण्यात आले आहे? सर्वोत्कृष्ट खाजगी रुग्णालय, मॅक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, मेदांता गुरुग्राम, फोर्टिस हिरानंदानी हॉस्पिटल, अपोलो हॉस्पिटल इंटरनॅशनल। सर्वोत्कृष्ट मित्रांनो या ठिकाणी आहे मेदांता गुरुग्राम, हे जे हॉस्पिटल आहे हे भारतातलं सर्वोत्कृष्ट, जगातील रुग्णालयांमध्ये सुद्धा 150 मध्ये आहे पहिल्या, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे। आणि जे काही वैद्यकीय व्यवसायांच्या शिफारशी आहे त्याच्यानुसार या ठिकाणी हे निवडलेलं आहे। पुढे आपण जातोय मिस युनिव्हर्स 2021, हा पुरस्कार किंवा हा ताज कोणाला मिळालेला आहे? लारा दत्ता, नोवा कोचवा, हरनाज संधू, नंदिता बन्ना। मिस युनिव्हर्स 2021, मित्रांनो या ठिकाणी उत्तर आहे हरनाज संधू। आता हे लारा दत्ता हे नाव जर बघितलं तर 2000 मध्ये या ठिकाणी लारा दत्ता यांना हा ताज भेटला होता किंवा हा सन्मान भेटला होता। आणि जवळपास 2 दशकानंतर भारताच्या मूळ असलेल्या म्हणजे चंदीगड या ठिकाणच्या हरनाज संधू हिने हा ताज जिंकलेला आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल। म्हणजे भारताशी संबंधित ही व्यक्ती आहे। यापूर्वी 1994 मध्ये सुस्मिता सेन यांच्याबद्दल आम्हाला माहिती असलं पाहिजे। पुढे जानेवारी 2022 मध्ये कोणत्या देशाने G7 अध्यक्षपद स्वीकारलेले आहे असा प्रश्न या ठिकाणी आहे? नेदरलँड, जर्मनी, ऑस्ट्रिया, फ्रान्स। 3 नंबरचा प्रश्न, 1 जानेवारी 2022 या दिवशी ते स्वीकारलं गेलं होतं। 26 ते 28 जून 2022 या दरम्यान ही परिषद इथे पार पडलेली आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे। बव्हेरियन आल्प्स मध्ये ही परिषद झाली होती, ग्रुप ऑफ 7, ज्याच्यामध्ये कोण कोण आहे बघा, US आहे, ज्याच्यामध्ये कॅनडा आहे, ज्याच्यामध्ये जपान आहे, फ्रान्स आहे, UK आहे, इटली आहे आणि जर्मनी आहे। 2022 G7 अध्यक्षपद हे जर्मनी या देशाकडे आहे, हे आपल्याला माहित असलं पाहिजे। पुरुषांच्या T20 क्रिकेटमध्ये षटकांच्या पूर्ण कोट्यातून 0 धावा देणारा पहिला गोलंदाज कोण बनला आहे? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे। म्हणजे T20 क्रिकेटमध्ये षटकांचा पूर्ण कोटा म्हणजे 4 षटक त्या ठिकाणी टाकले जातात, म्हणजे एकूण एक गोलंदाज 4 ओव्हर्स टाकू शकतो, 24 बॉल्स त्या ठिकाणी तो टाकू शकतो। आणि त्या ठिकाणी त्याने त्या 24 बॉलमध्ये एकही रन दिलेला नाहीये असा खेळाडू कोण असं तुम्हाला विचारलेलं आहे मित्रांनो। यामध्ये उत्तर आहे अक्षय कर्णेवार। विजयवाडा या ठिकाणी जे एसी स्टेडियम आहे तिथे सय्यद मुस्ताक अली ट्रॉफी झाली, मणिपूर विरुद्ध तो राऊंड होता, त्या ठिकाणी निर्धाव षटक, 4 षटक निर्धाव या ठिकाणी टाकले आहे, ज्यामध्ये 2 बळी घेतलेले होते या गोलंदाजाने। पुढे, खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतातील पहिले स्मार्टफोन आधारित ई मतदान सोल्युशन विकसित केले आहे? स्मार्टफोन आधारित ई मतदान सोल्युशन कोणतं ते राज्य आहे? महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, तेलंगणा। तेलंगणा हे ते राज्य आहे। पहिलं ई मतदान सोल्युशन ही प्रणाली आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ब्लॉकचेन या तंत्रज्ञानातून पुढे आलेली आहे। आणि या ठिकाणी जे राज्य सरकारचा निवडणूक आयोग आणि दुसरं सीडॅक या 2 संस्थांनी मिळून, तेलंगणाचा राज्य निवडणूक आयोग आणि सीडॅक या 2 संस्थांनी मिळून ही प्रणाली विकसित केली आहे।
बघा, क्रिकेट विश्वचषक 2023 यजमानपद कोणाकडे असेल असा प्रश्न या ठिकाणी आहे. इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि भारत. पुरुषांची आयसीसी क्रिकेट वर्ल्ड कप जी वन डे आपण म्हणतो आहे ती या ठिकाणी भारताकडे असणार आहे. 2023 आयोजन पद हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आतापर्यंत 12 वेळा हे वर्ल्ड कप झालेले आहेत आणि या ठिकाणी 13वा हा वर्ल्ड कप असणार आहे. सगळ्यात जास्त इंग्लंडने 5 वेळा याचं आयोजन पद स्वीकारलेलं आहे हे आपल्याला माहीत असावं. पुढे द बॅटल ऑफ बिलॉंगिंग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत. द बॅटल ऑफ बिलॉंगिंग शशी थरूर, जयरतन, कपिल सिब्बल, जयराम रमेश. द बॅटल ऑफ बिलॉंगिंग हे पुस्तकाचे लेखक तुम्हाला माहीत असले पाहिजेत. आणि मित्रांनो, ते आहेत शशी थरूर. यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. इंटरेस्टिंग पुस्तक आहे. त्यांचं हे 22वं पुस्तक आहे. आपल्याला माहित आहे की इंग्रजी शब्द संपत्ती जी म्हणतो किंवा एक प्रॉपर इंग्रजी बोलणे या संदर्भात शशी थरूर यांचं नाव घेतलं जातं. संदीप कुमार गुप्ता यांची कोणत्या कंपनीच्या प्रमुख पदी निवड झाली आहे. संदीप कुमार गुप्ता, HPCL, NTPC, GIC, BPCL. संदीप कुमार गुप्ता. मित्रांनो, गॅस ऑथॉरिटी ऑफ इंडिया ज्या कंपनीची स्थापना 1984 झाली आहे नवी दिल्ली या ठिकाणी ज्याचं मुख्यालय आहे. आणि गॅस म्हणजे नैसर्गिक वायू, त्याचं एक्सप्लोरर आणि उत्पादक याच्यासाठी ही संस्था काम करते. आता HPCL चे अध्यक्ष विचारले तर मग ते पुष्प कुमार तुम्हाला माहित असले पाहिजे. NTPC चे गुरुदीप सिंग, BPCL चे अरुण सिंग हे नाव सुद्धा. 2022 मधल्या सगळ्या परीक्षांसाठी हे प्रश्न अत्यंत उपयुक्त ठरतील यात कोणती शंका नाहीये. पुढे बघा, मेजर ध्यानचंद क्रीडा विद्यापीठ ही पायाभरणी कोणी केली. मेजर ध्यानचंद क्रीडा विद्यापीठाची पायाभरणी. आता हे विद्यापीठ कुठे आहे तर हे मेरठ या ठिकाणी आहे. ओके, 700 कोटी रुपयाचा खर्च याला या ठिकाणी अपेक्षित आहे आणि याची पायाभरणी केली आहे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. भारतातील पहिले पेपरलेस न्यायालय कोठे आहे असा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारलेला आहे. 10 नंबरचा हा प्रश्न आहे. कागद विरहित न्यायालय, मला वाटतं याच्या आधी सुद्धा आपण यावर चर्चा केलेली आहे. म्हणजे सगळ्या काही केसेसच्या फाईल्स वगैरे सगळं काही वकिलांना कुठे भेटणार आहे, संगणकाच्या स्क्रीनवर भेटणार आहे. केरळमध्ये हे पहिलं पेपरलेस न्यायालय आहे, लक्षात ठेवायचं. 12वा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार कोणत्या अभिनेत्रीला मिळाला. विल स्मित, हर्षाली मल्होत्रा, प्राजक्ता कोळी, जिया राय. बघा, या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार, बजरंगी भाईजान फेम अभिनेत्री हर्षाली मल्होत्रा हिला हा पुरस्कार भेटलेला आहे. आणि महाराष्ट्राचे राज्यपाल श्री भगतसिंग कोश्यारी यांच्याकडून हा पुरस्कार भेटला आहे हे तुम्हाला माहित असावं. पुढे, आसाम सरकारने भारताच्या कोणत्या उद्योगपतींना असोम वैभव पुरस्कार दिला. बघा, हा महत्वाचा पुरस्कार भारतीय स्तरावर याची चर्चा कोणते उद्योगपती आहेत की ज्यांना आसामची वैभव, जो की या ठिकाणचा या आसाम सरकारचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आपण ज्याला म्हणतो. आपल्याकडे जसं महाराष्ट्र भूषण आहे तसा हा आसामचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणत्या उद्योगपतींना भेटतो आहे हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, त्या राज्यपालांच्या हस्ते हा आसामच्या जगदीश मुखी या राज्यपालांच्या हस्ते हा पुरस्कार भेटला. रतन टाटा हे ते नाव आहे. पुढे, भारताचा 73वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण झाला. इंटरेस्टिंग, राजू ऋत्विक, संकल्प गुप्ता, भरत सुब्रमण्य, मितबा गुहा. प्रश्न इंटरेस्टिंग आहे आणि उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. तमिळनाडूचा हा बुद्धिबळ पटू ग्रँडमास्टर 73वा भरत सुब्रमण्य, तुम्हाला लक्षात ठेवायचं. पुढे, बिहारमधील रेल कम रोड ब्रिजचे उद्घाटन कोणी केले. बघा, बिहारमधलं रेल कम रोड ब्रिज याचं उद्घाटन कोणी केलं असा प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर आहे. नितीन गडकरी, उद्धव ठाकरे, नरेंद्र मोदी, नितीश कुमार ही ती नावं आहेत. इंटरेस्टिंग प्रश्न, महत्वाचा प्रश्न. बघा, बिहारमधलं रेल कम रोड ब्रिज याचं उद्घाटन मित्रांनो नितीन गडकरी, जे की केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री, ते आणि त्यांच्यासोबत नितीश कुमार हे सुद्धा होते. परंतु या ठिकाणी उत्तर आपणास नितीन गडकरी हे मुख्यत्वे त्या ठिकाणी द्यावं लागेल. पुढे, पॉप्स हा भारताचा पहिला बुद्धिमान संदेशवाहक आहे. तो जो आहे तो कोणत्या संस्थेने ती सुविधा उपलब्ध केलेली आहे. बुद्धिमान संदेशवाहक पॉप
इथे आहे असं वाचवा लागेल. पॉप्स भारताचा पहिला बुद्धिमान संदेशवाहक मेसेंजर आपण त्याला म्हणू शकतो. त्याचं लॉन्च केलेला आहे तो कोणत्या कंपनीने लॉन्च केलाय, पेटीएम मनी, फोन पे, गुगल पे, एअरटेल बँक. मित्रांनो, पेटीएम मनीने हा पॉप्स हा बुद्धिमान संदेशवाहक लॉन्च केला आहे हे आपणास माहीत असावं. पुढे अटल बिहारी वाजपेयी कोणत्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत. बघा, अटल बिहारी वाजपेयी हे पुस्तक कोणी लिहिलं असा प्रश्न आहे भारताची माजी पंतप्रधान, त्यांचं चरित्र लिहिणाऱ्या लेखिका किंवा लेखक उमादास, अश्विनी भट्टसागर, सागरिका घोष, गील सिंग. सागरिका घोष यांनी अटल बिहारी वाजपेयी यांचं पुस्तक लिहिलेलं आहे, चरित्र लिहिलेलं आहे हे आपणास माहीत असावं. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती IOC ॲथलेटिक्स आयोगाने कोणाला अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी पुन्हा निवडले आहे. बघा, इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड आहे. हेमा टेरा, संजीव सन्याल, ताकवात सुमुरा, संजय मल्होत्रा. मित्रांनो, या ठिकाणी ही जी समिती आहे, फिनलँड या आईस हॉकीपटू हेमा टेरा यांची या ठिकाणी निवड झाली आहे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी. मेडी बडी याचे ब्रँड अँबेसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे. मेडी बडीची ब्रँड अँबेसेडर आता ही भारतातली एक सर्वात मोठी डिजिटल हेल्थ केअर प्लॅटफॉर्म म्हणून आपण याला ओळखतो. मग हे का, याच्यावरच का प्रश्न आला आहे, कारण की एक महत्वाचं नाव या ठिकाणी जोडलं गेलंय, ते म्हणजे अमिताभ बच्चन. पुढे, रस्त्यावरील प्राण्यांसाठी भारतातील पहिली रुग्णवाहिका कुठे सुरू करण्यात आली. रस्त्यावरील प्राण्यांसाठीची रुग्णवाहिका चेन्नई या ठिकाणी ती सुरू होते आहे. आणि राज्य तुम्ही म्हणाल तर मग ती तमिळनाडू हे राज्य आहे. ब्ल्यू क्रॉस ऑफ इंडिया हिने, आंतरराष्ट्रीय प्राणी कल्याणकारी संस्था फॉर पोच्या सहकार्याने याची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे कोण सुरू करतंय ती आम्हाला माहीत असावं. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आयुर्वेदिक वनस्पतीचे महत्व सांगण्यासाठी कोणत्या इन्स्टिट्यूटचे राष्ट्रपती भवन येथे उद्घाटन केलेले आहे. आयुर्वेदिक वनस्पतीचे महत्व सांगण्यासाठी आरोग्य वनम, आयुर्वेद, निसर्ग वनम, आयुष मंत्रा. इंटरेस्टिंग प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचंय. उत्तर आहे आरोग्य वनम. पुढे आपण जातो आहोत. अलीकडेच 2022 वर्षासाठी फ्रूट ऑफ द इयर म्हणून कोणते फळ निवडले आहे. काय फ्रूट ऑफ द इयर? ब्लॅकबेरी, टरबूज, मंदारिन, पपई. बघा, फ्रूट ऑफ द इयर. आंतरराष्ट्रीय फळ दिन असतो 1 जुलै या दिवशी. 2007 मध्ये हा पहिल्यांदा जाहीर झाला होता आणि या ठिकाणी हे जे फळ निवडले गेलं आहे 2022 साठी ब्लॅकबेरी हे फळ इथे निवडले गेलं आहे. जागतिक बँकेने भारताचे आरोग्य क्षेत्र मजबूत करण्यासाठी किती रक्कम जारी केली आहे. भारतीय आरोग्य क्षेत्र त्यासाठी जागतिक बँकेने किती डॉलर एवढी रक्कम त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे अशा स्वरूपाचा हा प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर आहे. आणि तिथे जर बघितलं तुम्ही जागतिक बँक जिचं मुख्यालय वॉशिंग्टन या ठिकाणी आहे, अध्यक्ष डेव्हिड मालपास आहेत आणि 1944 ची स्थापना आहे. USD 0.1 माफिया सवी ती कशामध्ये आहे, कोटी लाखात, ती आपल्याला तुम्हाला मी पुढच्या लेक्चरला सांगेल, त्याचा उल्लेख इथे नाही. पुढे, के के वेणुगोपाल यांनी 3 महिन्यासाठी टिंबटिंब म्हणून पुनर्नियुक्ती यांची करण्यात आली आहे. के के वेणुगोपाल पुनर्नियुक्ती 3 महिन्यासाठी कोण आहे ती. भारताची अटर्नी जनरल, महाधिवक्ता, सॉलिसिटर जनरल, पंतप्रधानांची प्रधान सचिव. के के वेणुगोपाल 3 महिन्यासाठी पुनर्नियुक्ती भारताची अटर्नी जनरल. ओके, पहिले अटर्नी जनरल विचारले तर मोतीलाल सी शेटलवाड, हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. सध्या पंतप्रधानांचे सचिव डॉक्टर पी के मिश्रा आहेत. राष्ट्रीय सल्लागार अजित डोवाल आहेत, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे 24 नंबरचा. आशिया पॅसिफिक जी या ठिकाणची संस्था आहे, तिने बिल्टी इंडेक्स 2021 मध्ये गोल्ड मानक श्रेणी प्राप्त करणारी त्या ठिकाणची एकमेव भारतीय शहर कोणते असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. काय गोल्ड मानक श्रेणी प्राप्त करणारे भारतीय शहर 2021 नुसार नाशिक, चेन्नई, मुंबई आणि बंगळुरू. या ठिकाणी भारतामधलं हे बंगळुरू आहे. जगातलं विचाराल तर सिंगापूर ही अव्वल स्थानी आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे आपण जातोय
डी बी पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या राज्यात आहे? डी बी पाटील, दिबा पाटील, दिबाचं नाव तुम्हाला लक्षात आले? दिबाचा आता मंत्रिमंडळाचा ठराव इथे जो झाला उद्धव ठाकरे सरकारच्या काळातला शेवटचा ठराव, दिनकर बाळू पाटील। मित्रांनो, हे विमानतळ महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे, ओके, ते आपल्याला माहित असलं पाहिजे। नवी मुंबईच्या विकासामध्ये त्यांचा फार महत्त्वाचा वाटा आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल। अशा पद्धतीने आपण या ठिकाणी 25 प्रश्न बघितले, त्याचे आन्सर की तुम्हाला इथे शेवटी दिलेले आहे आणि ती भेटणार आहे एसटीआय आरसीपी ऍप्लिकेशनवर तुमच्या कोर्समध्ये। चला, सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा। जेवढे जास्त लाईक तेवढी जास्त आपण चालू घडामोडीवरचे आणखी टेस्ट या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करू। थांबतोय, धन्यवाद।